मित्रांनो स्वागत आहे तुमच्या व्हिडिओमध्ये। तर आज आपण एक नवीन टॉपिक बघणार आहोत ज्याचं नाव आहे औद्योगिक परवाना धोरण। तर हा आपला इंडस्ट्री इन्स्पेक्टर उद्योग निरीक्षकचा जो आपला तांत्रिक भाग आहे त्याच्यामधला एक महत्त्वाचा घटक आहे जो आपण आज कव्हर करणार आहोत, इन डिटेल कव्हर करणार आहोत। परीक्षेला फक्त काही दिवसच उरलेले आहे त्यामुळे आपल्याला मॅक्सिमम रिव्हिजन करावे लागणार आहे। बघा व्हिडिओ जे आहेत ना तर तुम्ही एका वेळेस बघणं गरजेचं आहे आणि व्हिडिओसुद्धा 1.5x किंवा डायरेक्ट 2x मध्ये बघा। जास्तीत जास्त रिव्हिजन आपल्याला या कॉन्टेंटला द्यायची आहे। तर सुरू करूया लेक्चरला। बघा 1951 मध्ये आपल्याला माहित आहे की उद्योग विकास व नियमन हा कायदा आला होता। आता या कायद्याची अंमलबजावणी कशा पद्धतीने झाली याचा आढावा घेण्यासाठी एक समिती नेमण्यात आली। असा प्रश्न येऊ शकतो परीक्षेत की 1951 कायद्याच्या अंमलबजावणीचा आढावा घेण्यासाठी डॅश डॅश ही समिती स्थापन करण्यात आली होती। तर त्याचं उत्तर आहे डॉक्टर आर के हजारी समिती। डॉक्टर आर के हजारी समितीचे उद्देश काय होते तर लक्षात घ्या, हे त्याचं उद्देश होतं की या कायद्याची अंमलबजावणी कशी झाली, कधी स्थापन झाली हे पण विचारलं जाऊ शकतं। तर 1966 मध्ये ही स्थापन करण्यात आली होती। तर या समितीने आपला अहवाल काय दिलेला आहे तर तो अहवाल आता आपण बघूया। तर यांनी आपल्या अहवालात असं सांगितलं की जे काही मोठे उद्योग आहेत ते काय करतात, एकाच उत्पादनासाठी अनेक अर्ज करतात। एकाच उत्पादनासाठी समजा पेन आहे तर पेनसाठी परवाना घ्यावा लागत होता, ओके, पेन तयार करण्यासाठी। तर एकच उद्योग एकाच उत्पादनासाठी अनेक अर्ज करत होता। तर याच्यामध्ये त्यांनी बिर्ला जो समूह होता याचं नाव टाकलेलं आहे। बघा आज सारखं आधीचं आपलं औद्योगिक धोरण नव्हतं। जर तुम्हाला हा व्हिडिओ पूर्णपणे समजून घ्यायचा असेल तर सर्वात आधी तुम्हाला जे आहे ना तर ती परवाना पद्धत काय आहे तर ते माहिती करून घेणं गरजेचं आहे। याच्यासाठी तुम्हाला आपला औद्योगिक धोरणांवरचा व्हिडिओ बघणं गरजेचं आहे, मगच हा व्हिडिओ बघा। त्याच्याशिवाय ही परवाना पद्धत काय असते, कशा पद्धतीने वर्क करते हे तुम्हाला समजणार नाही आणि व्हिडिओमधला जो एसेन्स आहे तो समजणार नाही। तर आपण आपल्या मुद्द्यावर येऊया की हजारी समितीने जो अहवाल दिला त्या अहवालात काय काय होतं। पहिलं काय सांगितलं की एकाच उत्पादनासाठी अनेक अर्ज करत होते। दुसरं काय होतं, फर्स्ट कम फर्स्ट सर्व सर्व्हिसमुळे काय होतं, जो आधी यायचा त्याला मिळून जायचं। मग त्यावेळी काही ऑनलाईन पोर्टल नव्हतं की विदर्भातला एखादा व्यक्ती तामिळनाडूमधला एखादा व्यक्ती अर्ज भरू शकत होता परवान्यासाठी। तेव्हा काय होतं, दिल्लीला ऑफिस होतं, दिल्लीला त्या ऑफिसला जावं लागायचं। मग खूप साऱ्या उद्योगधंद्यांनी काय केलं की आपली कार्यालय दिल्ली येथे केली आणि ज्याचं कार्यालय जेवढ्या जवळ असेल त्याचा अर्ज तेवढ्या लवकर सादर होईल आणि त्याला तेवढ्या लवकर भेटेल। तर फर्स्ट कम फर्स्ट सर्व ही पद्धत सुद्धा फार जुनी ठरलेली आहे असं सुद्धा त्यांनी सांगितलं। त्याच्यानंतर एकदा का अर्ज दिला त्याच्यानंतर त्याच्यावर कुठलाच पाठपुरवठा केला जात नसेल की हा अर्ज वापरला जातोय का नाही वापरला जातोय। या जो अर्ज दिला आहे म्हणजे अर्ज म्हणजे काय की जो परवाना दिला आहे ज्या गोष्टीची परमिशन दिली आहे ती परमिशन ते पूर्ण करता आहेत की नाही। फॉर एक्झाम्पल एखाद्या समूहाला सांगितलं असेल की तुम्हाला दिवसाला 100 पेन तयार करण्याचा परवाना देतो। समजा तो 50 पेन तयार करत असेल किंवा तो 500 पेन तयार करत असेल दिवसाला, तर हे मेकॅनिझम तर नाहीच आहे ना की किती त्याने या परवानाचा वापर केला आहे, नाही तर ते नव्हतं। त्याच्यानंतर समतोल प्रादेशिक विकासाचा कुठलाच विचार करण्यात आलेला नाही। म्हणजेच काय की सगळ्या इंडस्ट्रीत पश्चिम महाराष्ट्रात विदर्भात काहीच नाही, सगळ्या इंडस्ट्रीत महाराष्ट्रात भारताचा बाकीच्या राज्यांचा काहीच विचार केलेला नाही, याला काय म्हणतात समतोल प्रादेशिक विकास। तर एकूणच सारांश आपल्याला असं बघायला मिळतं की या धोरणामुळे उद्योग समूहांनी परवानाची अक्षरशः लूट केलेली होती आणि त्यांचा पूर्णपणे वापर केलेला सुद्धा नव्हता। तर साहजिकच औद्योगिक परवाना धोरण हे औद्योगिक विकासाचे साधन म्हणून जे आहे ना तर ते अपयशी ठरलेले होते। पुढे आता एक दत्त समितीचा अहवाल। हजारी समितीच्या अहवालावर संसदेत चर्चा सुरूच होती तेव्हाच 1967 मध्ये भारत सरकारने श्री सुबिमल दत्त यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली ज्या समितीचं नाव होतं औद्योगिक परवाना धोरण चौकशी समिती। असं तुम्हाला जर प्रश्न आला की औद्योगिक धोरण परवाना चौकशी समिती कधी स्थापन करण्यात आली तर त्याचं उत्तर असेल हे जुलै 1967। कोणाच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आली तर सुबिमल दत्त, हे लक्षात ठेवा। त्याच्यानंतर या समितीने आपला अहवाल जुलै 1969 मध्ये दिलेला। बघा हे अहवाल विचारता बरं काय, म्हणजे समजा जर मल्टीलाईनर प्रश्न आला की हजारीलाल समिती या समितीला औद्योगिक परवाना धोरण चौकशी समिती म्हणतात तर हे स्टेटमेंट चुकीचं आहे। दुसरं स्टेटमेंट असेल या समितीची स्थापना 1967 मध्ये झाली, बरोबर आहे। या समितीने आपला अहवाल 1975 मध्ये दिला तर हे चुकीचं आहे। मासे हे जे मल्टीलाईनर प्रश्न येतात ना त्यावेळी हा अहवालावर सुद्धा एक वाक्य त्याच्यात असतं। पुढे दत्त समितीने काही निष्कर्ष म्हणजे त्यांना काही दिसलं तेच आपण बघूया। त्यांना असं दिसलं
जे मोठे उद्योग समूह आहेत, मोठे उद्योग समूह म्हणजे कोणते, त्या काळचे टाटा बिर्ला अंबानी, हेच अडाणी तेव्हा नव्हतं, अडाणी आता आले, टाटा बिर्ला अंबानी हे जे मोठे मोठे औद्योगिक समूह आहेत हे कोणत्या ना कोणत्या प्रकारे परवाना घेतच होते आणि यांच्यामुळे त्यांची मोनोपली मक्तेदारी निर्माण झाली होती, ज्याच्याकडे परवाना विभागाने अजिबातच लक्ष दिलं नाही. एकाच वस्तूचे उत्पादन घेण्यासाठी त्यांना अनेक परवाने दिले जात होते आणि पाहिजे परमिशन आहे तेवढ्यापेक्षा ते कधी कधी अधिक उत्पादन क्षमतेला परवानगी देण्यात आलेली होती. म्हणजेच काय, समजा आयडियली त्यांना 100 पेन तयार करण्याचा परवाना मिळायला पाहिजे, पण त्यांना किती मिळालेला आहे, 500 पेन तयार करण्याचा परवाना मिळालेला आहे. काही मोठी औद्योगिक गृहे परदेशी उद्योगांचा सहयोग मिळू शकतात या कारणास्तव त्यांना अनेक वस्तूंच्या उत्पादनाचे परवाने देण्यात आले. म्हणजेच काय, समजा असं समजू शकतो की रिलायन्स हे पेट्रोलमध्ये खूप महारत हासिल आहे, तर रिलायन्सला पेट्रोलियमशी संबंधित जे काही उद्योग असेल त्या सगळ्यांचे परवाने देऊन टाका, कारण की ते यांना त्या पद्धतीने बाहेरून सुद्धा ती टेक्नॉलॉजी आणू करू शकतात. अतिखपाच्या वस्तूच्या उत्पादन क्षेत्रात प्रतिस्पर्धी नवीन उद्योजकांना प्रवेश मिळू नये या हेतूने औद्योगिक गृहांनी परवाने मिळवण्यात यश मिळवले. म्हणजेच काय की नवीन प्लेअर उतरूच द्यायचा नाही, त्याच्यासाठीच त्यांनी सगळे परवाने स्वतःकडेच घेऊन घेतले होते. त्याच्यानंतर समतोल प्रादेशिक औद्योगिक विकासाचे उद्दिष्ट साध्य झाले नाही, खूप सारे इंडस्ट्री गुजरात महाराष्ट्र तामिळनाडू पश्चिम बंगाल या राज्यातच गेल्या, बाकीच्या राज्यात पाहिजे त्या प्रमाणात त्या इंडस्ट्रीज गेल्या नाही. सारावून जर आपण बघितला तर एकूणच असं दिसतं की पूर्वनियोजित औद्योगिक विकासाचे उद्दिष्ट साधण्यात परवाना विभागाला अपयश आलेलं होतं. मोठ्या औद्योगिक गृहांकडे उद्योगांचं केंद्रीकरण झालेलं होतं आणि हे टाळण्यात परवाना विभागाला अपयश आलेलं होतं. विकेंद्रीकरणाचा हेतू साध्य होतच नव्हता. अनावश्यक वस्तूच्या उत्पादनाच्या बाबतीत विदेशी संस्थांचे सहयोग करण्यात आला. विविध उद्योगांची उत्पादन लक्ष्य निर्धारित करणे त्यानुसार परवाना देणे याबाबत परवाना विभागाला काहीच जमलेलं नाही. मग याच्यावर उपाय म्हणून दत्त समितीने काही शिफारसी केल्या त्या आपण बघूया. दत्त शिफारसीने काय सांगितलं की परवानाचं जी पद्धत आहे परवाना पद्धतीचा तुम्ही थोडासा सकारात्मक वापर करा, म्हणजे त्याचा मर्यादित वापर करा आणि ज्या काही औद्योगिक क्षेत्र असतील काही महत्वाचे औद्योगिक क्षेत्र तर ते मध्यम पातळीवरील ते त्यांच्यासाठीच राखून ठेवा. म्हणजेच काय, मोठे उद्योग असतील, स्टीलचे उद्योग असतील, आता छोटे छोटे पत्रा तयार करण्याचा उद्योग असेल या स्टीलपासून, तर याच्यामध्ये मध्यम उद्योगांना तुम्ही ठेवा ना, हे मोठ्या उद्योगांना हे क्षेत्र डायरेक्ट प्रतिबंधित करून टाका पत्रा बनवण्याचं. ते काय बनवतील, फक्त स्टील बनवतील, पत्रा बनवण्याच्या उद्योगामध्ये त्यांना येऊ देऊ नका. दत्त समितीने शिफारस केली की उद्योगांचे तीन प्रकारात वर्गीकरण करण्यात आले. एक आहे कोर सेक्टर, ज्याला असं म्हणतो गाभा सेक्टर, एक आहे मध्यम आणि दुसरा आहे तिसरा आहे लघु. तर असे तीन क्षेत्र त्यांनी सांगितलं की हे तयार करण्यात यावी. मध्यम मध्यमसाठी राखीव, लघु लघुसाठी राखीव आणि कोर सेक्टरमध्ये दोन प्रकार, एक आहे खाजगी आणि एक आहे सार्वजनिक. मग खाजगीमध्ये खाजगी उद्योग, सार्वजनिकमध्ये सरकारी उद्योग. मग तिसऱ्या क्षेत्रात फक्त लहान उत्पादन संस्थांनाच प्रवेश द्यावा. मध्यम क्षेत्रात मोठ्या औद्योगिक गृहांना प्रवेश देऊ नये असं स्पष्ट त्यांनी सांगण्यात आलं. या दत्त समितीच्या अहवालावर काही टीका सुद्धा झाला, कारण की यांनी पाहिजे तेवढा प्रयत्न व्यवस्थित केलेले दिसत नाही. यांचा फक्त फोकस एकच होता की मोठे उद्योग समूह हे फायदा लुटता आहेत. तज्ञांच्या मते दत्त समितीने मोठ्या औद्योगिक गृहांच्या आर्थिक शक्तीच्या केंद्रकरणावर वाजवीपेक्षा जास्त भर दिला. त्यांना भर कशावर द्यायला पाहिजे, तो उपायांवर. त्यांनी कशावर भर दिला की हे चोरी करताय, म्हणजे हे चुकीची गोष्ट वापरताय. मोठ्या औद्योगिक गृहांना लक्ष्य करण्यापूर्वी मोठ्या प्रमाणावर उत्पादनाच्या लाभाकडे समितीचे दुर्लक्ष झाले. मोठे उद्योग फक्त मोठी औद्योगिक गृहे हाती घेऊ शकतात. समितीच्या शिफारसीमुळे उद्योगांच्या विकासाला खीळ बसण्याची शक्यता होती. काही उद्योगात मोठ्या औद्योगिक गृहांना प्रवेश नाकारल्यामुळे त्या वस्तूंची निर्यात कमी होईल व व्यवहार तोलावर त्याचा प्रतिकूल परिणाम होईल. आता त्यांनी काय सांगितलं की एक एक्झाम्पल समजूया की स्टीलचं उत्पादन मोठे गृह करतील, टाटा बिर्ला अंबानी करेल आणि स्टील पासून पत्रे बनवण्याचं, सायकल बनवण्याचं हे मध्यम क्षेत्र करेल. पण आता काय की मध्यम क्षेत्राकडे तेवढी कॅपॅसिटीज नाही आहे की ते सायकल बनवू शकतात, पत्रे बनवू शकतात. तर याचं काय होईल, पत्र्याचं उत्पादन कमी होईल. पत्र्याचं उत्पादन कमी होईल, सायकलचं उत्पादन कमी होईल. जी सायकल आपण जास्तीत जास्त एक्सपोर्ट करत होतो ते एक्सपोर्टवर परिणाम होईल, एक्सपोर्ट सुद्धा कमी होईल. आता एक्सपोर्ट करत होतो, एक्सपोर्ट केल्यामुळे आपल्याला जे पैसा येत होता तो पैसा कमी येईल बाहेरच्या राष्ट्रातनं, म्हणजे आपला व्यवहार तोल म्हणजे बॅलन्स ऑफ ट्रेड सुद्धा हा सुद्धा याच्यावर सुद्धा परिणाम होऊ शकतो.
दत्त समितीने परवाना पद्धतीच्या नकारात्मक बाजूचा विचार केला पण औद्योगिक विकासासाठी प्रोत्साहनात्मक धोरणाचा उल्लेख केला नाही, यामुळे या समितीचा दृष्टिकोन आपल्याला थोडा नॅरो माइंडेड वाटतो, संकुचित वाटतो. दत्त समितीने संयुक्त क्षेत्र स्थापन करण्याची शिफारस स्वीकारली. संयुक्त क्षेत्राच्या स्थापनेची शिफारस करताना भांडवल गुंतवणूक प्रमाण, निर्णय प्रक्रिया, नफा वाटप याबाबत पुरेसे स्पष्टीकरण दिले नाही. त्यांनी काय सांगितलं की जॉईंट सेक्टर आपण डेव्हलप केलं पाहिजे, म्हणजे जसा पार्टनरशिपमध्ये बिझनेस असतो त्या पद्धतीने पार्टनरशिपमध्ये हे उद्योग स्थापन करा. परंतु याच्यात कोणत्या क्षेत्राचं किती प्रमाण असलं पाहिजे, समजा सरकार आणि खाजगी मिळून दोघांनी केलं तर याचं काय प्रमाण असलं पाहिजे, 30-70 रेशो असला पाहिजे, 50-50 रेशो असला पाहिजे, काय म्हणजे हे प्रमाण काय असलं पाहिजे गुंतवणुकीचं. मॅनेजमेंट कोणाकडे असेल, निर्णय कोण घेईल, सरकार निर्णय घेईल का खाजगी निर्णय घेईल, नफा जो मिळेल तर नफा कोणत्या शेअर्समध्ये द्यायचा, अशा ज्या काही गोष्टी होत्या त्याच्यावर कुठल्याच पद्धतीने त्यांनी शिफारस केलेली नाही. यावरून ओव्हरऑल आपल्याला असं दिसून येतं की भारतातील औद्योगिक परवाना पद्धतीमध्ये प्रचंड भ्रष्टाचाराबरोबर सत्ताधारी पक्षाच्या सदस्याचा स्वार्थ व विरोधी पक्षातील सदस्यांचे औद्योगिक सामर्थ्य खच्ची करण्याचे साधन म्हणून वापरण्यात येते. म्हणजे काय की जो सत्तेत असेल, सत्तेमध्ये असलेल्या व्यक्ती त्याच्याशी संबंधित ज्या औद्योगिक पर्सन असतील त्यांना जास्तीत जास्त फायदा पोहोचवण्यासाठी या पद्धतीचा उपयोग करेल, आणि जो उद्योजक विरोधी पक्षाला फंडिंग देत असेल, त्यांना मदत करत असेल, तर त्याचं खच्चीकरण करण्याचं काम म्हणून या औद्योगिक परवाना पद्धतीचा वापर होऊ लागला. आता पुढे आपण बघणार आहोत की 1970 चे औद्योगिक परवाना धोरण. 70 औद्योगिक धोरण काय ते आपण ऑलरेडी बघितलेले, 73 पण बघितलेलं आहे, 1991 पण बघितलेलं आहे औद्योगिक धोरण. याच्यामध्ये आपण फक्त जो एक फॅक्टर आहे ना परवाना पद्धत, तेच बघणार आहोत, ज्याला लायसन्स असं म्हणतात, लायसन्स राज. हा एक महत्वाची कन्सेप्ट आहे, ते तुम्ही तो व्हिडिओ बघा, मगच तुम्हाला ती समजणार आहे. पुढे 1970 चे औद्योगिक परवाना धोरण, गाभा सेक्टर ज्याला कोर सेक्टर म्हणतात ते सार्वजनिक क्षेत्रासाठी राखीव ठेवण्यात आले. म्हणजे कोर सेक्टर असेल, महत्वाच्या इंडस्ट्री असतील, ते सार्वजनिक क्षेत्रासाठी म्हणजे काय फक्त सरकारसाठी राखीव ठेवण्यात आले. 1956 धोरणाने सार्वजनिक क्षेत्रासाठी राखीव उद्योग वगळता मोठ्या औद्योगिक गृहांनी विदेशी उद्योगाच्या सहकार्याने गाभा क्षेत्र व अवजड उद्योग यामध्ये प्रवेश करावा. समजा स्टील असेल तर स्टीलमध्ये ते काय करू शकतात, बाहेरची एखादी कंपनी किंवा आपल्याकडची खाजगी कंपनी मिळून सुद्धा ते अवजड उद्योग हे स्टील पोलाद अशा उद्योगांमध्ये ते येऊ शकतात. गाभा क्षेत्र व मोठे उद्योग क्षेत्र वगळता मोठ्या औद्योगिक गृहांना प्रतिबंध असावा व इतर उत्पादन संस्थांना मुक्त प्रवेश द्यावा. म्हणजे काय गाभा क्षेत्र आणि मोठे क्षेत्र यांमध्येच या मोठ्या औद्योगिक गृहांना प्रवेश असेल आणि बाकीच्या ठिकाणी त्यांना प्रतिबंध असेल, बाकीच्या ठिकाणी ते इन्व्हेस्टमेंट करू शकत नाही. सिंपल आपण काय एक्झाम्पल घेतलंय, स्टीलचं उत्पादन करायचं, पत्राने बनवायचं, सायकलने बनवायची, समजलं का तुम्हाला. सार्वजनिक क्षेत्रासाठी राखीव उद्योग वगळता गाभा क्षेत्र व औद्योगिक अवजड उद्योग याबाबत संयुक्त क्षेत्राची योजना सरकारने लागू करावी. 1-5 कोटी रुपये या दरम्यानची गुंतवणूक असणारे मध्यम क्षेत्र असेल. मोठी औद्योगिक गृहे वगळून इतर क्षेत्रांना मध्यम क्षेत्रात प्रवेश दिला जाईल. ज्यांची भांडवल गुंतवणूक म्हणजे कॅपिटल इन्व्हेस्टमेंट ही 7.5 लाख रुपयांपर्यंत आहे, असे सर्व लघु उद्योग क्षेत्रांसाठी पूर्वीचे वस्तूचे उत्पादन राखीव धोरण जसेच्या तसे पुढे ठेवण्यात येईल, ॲज इट इज ठेवण्यात येईल. नवीन उत्पादन संस्थांच्या बाबतीत भांडवली गुंतवणुकीवरील सूट ही 25 लाखांवर आता डायरेक्ट 1 कोटी रुपयांपर्यंत वाढवण्यात आलेली होती. हे कोणत्या याच्यामध्ये घेण्यात आलेलं आहे, तर 1970 औद्योगिक परवाना धोरणमध्ये या बाबी ठेवण्यात आलेल्या होत्या. आता आपण बघूया 1973 औद्योगिक परवाना धोरण. आता 70 काय झालं की जास्तीत जास्त राष्ट्रीयकरण करण्यात आलं. राष्ट्रीयकरण करण्यात आलं म्हणजे काय, खाजगी उद्योग हे सरकारी मालकीचे करण्यात आले, सार्वजनिक क्षेत्राचा विस्तार झाला. आता हा विस्तार झाला, सरकारवर दबाव होता की तुम्ही एवढ्याचा इंडस्ट्री घेऊन घेतला, आता हे चालवायला कसं, आता तुम्ही जर व्यवस्थित चालवलं नाही तर औद्योगिक वस्तूंची टंचाई निर्माण होऊ शकते. मग हे सर्व सुधारण्यासाठी सरकारला वाटलं की ठीक आहे आपण एक नवीन औद्योगिक परवाना धोरण जाहीर करूया. मग 73 त्यांनी हे नवीन औद्योगिक परवाना धोरण जाहीर केलं आणि हे 5व्या पंचवार्षिक योजनेच्या काळात झालेलं होतं. म्हणजे कधी कधी असा सिंपल प्रश्न येऊ शकतो की 1973 धोरण कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या काळात अंमलबजावणी करण्यात आली, लागू करण्यात आलं, तर 5व्या पंचवार्षिक योजनेच्या काळात. या 5व्या योजनेमध्ये गाभा क्षेत्राशी संबंधित उद्योग, निर्यात क्षमता असणारे उद्योग, हे सर्व उद्योग पायाभूत व अत्यावश्यक अशा परिशिष्ट ए मध्ये टाकण्यात आले.
जो उद्योग परिशिष्ट ए मध्ये सार्वजनिक क्षेत्रासाठी राखीव नसेल अशा सर्व उद्योगात हे जे मोठे अवशेष असतात टाटा बिर्ला अंबानी यांना पात्र समजलं जाईल, हे त्याच्यात जे आहे इन्व्हेस्टमेंट करू शकतात. जे काही शेड्यूल ए परिशिष्ट ए मध्ये जे काही उद्योग असतील आणि जे सार्वजनिक क्षेत्रासाठी राखीव नसतील म्हणजे सरकार त्याच्यामध्ये हस्तक्षेप करणार नाही अशी काही यादी असेल, अशा सर्व उद्योगात विदेशी उद्योग व भारतीय उद्योग यांना पात्र समजण्यात येईल, ते इन्व्हेस्टमेंट करू शकतात. त्याच्यानंतर उद्योगांच्या राष्ट्रीयकरणाचा विचार बाजूला ठेवून औद्योगिक परवाने देण्याच्या बाबतीत उदार धोरण अवलंबले जाईल. उदार म्हणजे काय? लिबरल धोरण, लिबरल पॉलिसी म्हणजे काय की उदार हाताने देऊन टाकायचं. राष्ट्रीयकरणाचा विचार आता कमी करायचं म्हणजे खाजगी उद्योगांची मालकी सरकारकडे घेण्याचं थोडंसं बंद करायचं आणि औद्योगिक धोरण कशा पद्धतीने जास्त लवकरात लवकर उपलब्ध करून देता येईल याच्यावर भर द्यायचा म्हणजे लिबरल धोरण अवलंबायचं. आता औद्योगिक परवाना पद्धत ही किचकट होती आणि त्याच्यासाठी लागणारा जो काळ होता तो सुद्धा जास्त होता. आता हा काळ कमी करावा याच्यासाठी त्यांनी असं ठरवण्यात आलं की हा अर्जाचा निकाल 6 महिन्यातच करवण्यात यावा. आता जर तुम्हाला सांगू की आता जर उद्योग स्थापन करायचा असेल तर सरकार जवळपास 21 दिवसात त्यांना मंजुरी देते असं आहे. काही देशात फक्त 2 दिवस लागतात, काही देशात फक्त 24 तास लागतात. म्हणजे असं ते इतकं फास्ट मेकॅनिझम करतात, त्याला काय म्हणतो आपण सिंगल विंडो क्लिअरन्स सिस्टीम. तर ती सुद्धा भारताने आता अवलंबली आहे. म्हणजे तुम्ही बघू शकतात की पहिले 6 महिने लागायचे, आता 21 दिवसातच होऊन जातं. 73 धोरणाचे जर मूल्यमापन केलं तर असं दिसतं की याच्यामध्ये टाटा बिर्ला अंबानीकडे जास्त झुकतं माप आहे आणि लघु उद्योगांवर थोडंसं प्रतिकूल परिणाम आपल्याला दिसतं. सरकारने काँग्रेसचं आवडी अधिवेशन झालं होतं 1955 मध्ये आणि त्या आवडी अधिवेशनात असं ठरवण्यात आलं होतं की आपण आपल्या भारताची औद्योगिक रचना अशी करायची की जेणेकरून समाज रचना ही समाजवादी धोरणाची असेल, म्हणजे समाजाच्या फायद्यासाठीच आपण करणार आहोत. भांडवलशाही अर्थव्यवस्था किंवा भांडवलशाही समाज रचना आपल्याला राबवायची नाही. परंतु या धोरणामुळे असं दिसतं की सरकार समाजवादी समाज रचनेचं जे धोरण होतं त्याच्यापासून सरकार थोडंसं दूर जात आहे. आता आपण महत्वाचं धोरण बघणार आहोत ज्याच्यावर सर्वात जास्त प्रश्न आयोग विचारू शकतो की आयोगाने पूर्वीही विचारलेले आहेत राज्यसेवेच्या मुख्य परीक्षेत, ते आहे 1991 नवीन औद्योगिक परवाना धोरण. तर 24 जुलै 1991 रोजी हे धोरण जाहीर करण्यात आले. पूर्वीच्या धोरणांपेक्षा हे फार वेगळं होतं कारण की या धोरणाला आपण LPG असं म्हणतो, लिबरलायझेशन प्रायव्हेटायझेशन ग्लोबलायझेशन. लिबरलायझेशन म्हणजे काय? उदारीकरण. प्रायव्हेटायझेशन खाजगीकरण. ग्लोबलायझेशन जागतिकीकरण. आता बघूया काय काय होतं या धोरणात. नवीन औद्योगिक धोरणानुसार देशाच्या संरक्षणाच्या दृष्टीने, पर्यावरणाच्या दृष्टीने आणि आर्थिक विकासाच्या दृष्टीने असे 18 उद्योग सोडून बाकी कोणताही उद्योग जर तुम्हाला स्थापन करायचा असेल तर सरकारच्या परवान्याचे पद्धत नाही, सरकारच्या परमिशनची गरज नाही. कोळसा, पेट्रोल, अल्कोहोल, मोटार, रासायनिक उपकरणे, सिगरेट, सागर, औषधे, वृत्तपत्रांचा कारखाना, ॲजबेस्टॉस, इलेक्ट्रॉनिक वस्तू, संरक्षण वस्तू, स्फोटके, असे जे काही उद्योग असतील याच्यासाठी मात्र सरकारी परवाना घ्यावा लागेल. कोणते कोणते? तर हे सर्व वाचून ठेवा, याच्यावर प्रश्न येऊ शकतो. असा प्रश्न येऊ शकतो की खालीलपैकी कोणत्या उद्योगांसाठी सरकारी परवाना हा कंपल्सरी ठेवण्यात आलेला होता, लक्षात ठेवायचं हे सर्व उद्योग. आता वरील उद्योग वगळता इतर उद्योगांना त्यांची भांडवल गुंतवणूक कितीही असली तरी परवाना लागणार नाही. हे उद्योग कोणत्या ठिकाणी सुरू करायचे हे सुद्धा उद्योजक ठरवू शकतो, त्याच्यामध्ये सुद्धा इंटरफेअर सरकार करणार नाही. उच्च तांत्रिक ज्ञानाची जिथं गरज आहे, समजा जिथं खूप हाय क्वालिटीचं तंत्रज्ञान लागतं, समजा न्यूक्लिअर टेक्नॉलॉजी असेल, केमिकल फॅक्टरी असेल, तर अशा ठिकाणी परकीय गुंतवणूकदारांना 51% भाग खरेदी करता येणार आहे. अशी जवळपास 34 सेक्टर आयडेंटिफाय करण्यात आलेली होती आणि परदेशातनं यंत्रसामुग्री आयात करायची याच्यासाठी परमिशन नाही. समजा आता तुम्ही न्यूक्लिअर एक कारखाना टाकतायत, काहीतरी न्यूक्लिअरशी संबंधित, न्यूक्लिअर एनर्जीशी संबंधित काहीतरी फॅक्टरी टाकताय. आता न्यूक्लिअर ही सरकारीच होती, म्हणजे तिथं खाजगी क्षेत्रांना वाव नसा. म्हणजे समजा सिंपल आहे, स्पेस सेक्टर संबंधी काही असेल, तुम्ही सॅटेलाइट बनवणार असाल काही, तर त्यासाठी एकदम डिलिकेट पार्ट लागतात, तर ते आपल्याला बाहेरून मागवावे लागतात. मग भारत सरकारचं आधी धोरण असं होतं की तुम्ही कमी आयात करायची, निर्यात जास्त करायची. मग असं ठरवण्यात आलं की जे उच्च तांत्रिक क्षेत्र असतील त्याच्यामध्ये तुम्ही आयात करू शकता. परकीय तंत्रज्ञान भारतात यावे याच्यासाठी मुक्त हस्ते परवाना धोरण राबवण्यात आलं. जो MRTP कायदा लागू होता तर तो सुद्धा याच्यानंतर त्याचा जो प्रभाव होता तर तो थोडा थोडा कमी करण्यात आला. पुढे 10 लाखांपेक्षा जास्त लोकसंख्या असेल असे जे शहरं असतील
त्याच्यामध्ये जर 25 किलोमीटर पेक्षा दूर एखाद्या उद्योगाची उभारणी करायची असेल तर त्यावेळी परवानगीची आवश्यकता नाही. म्हणजे काय, समजा हे एक शहर आहे, मुंबई शहर आहे, या मुंबई शहरापासून 25 किलोमीटर दूर जर एखादा उद्योग, या 25 किलोमीटरपासून दूर एखादा उद्योग जर स्थापन करायचा असेल, 10 लाखांपेक्षा जास्त लोकसंख्येवाल्या, 10 लोकांपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या शहरांपासून, तर तिथं परवान्याची आवश्यकता नव्हती. सरकारने काय सांगितलं की हे जे 8 उद्योग असतील ते फक्त आमच्याकडे असतील. कोणकोणते 8? दारुगोळा, जे बारूद असतं, बारूद, शस्त्रनिर्मिती, अणुशक्ती, रेल्वे वाहतूक, कोळसा, लिग्नाईट, लोखंड, जस्त, मॅग्नेज, हे सर्व आमच्याकडे असतील. याच्यामध्ये खाजगी क्षेत्रांनी अजिबात इंटरफेअर करायचं नाही. आपण आता औद्योगिक परवाना धोरणाचे मूल्यमापन जर बघूया तर काय होतं की त्यांनी असं ठरवण्यात आलं की औद्योगिक परवाना धोरण याच्यासाठी राबवायचं की याच्या माध्यमातून आपण भारताचा पाहिजे तसा औद्योगिक विकास करू शकतो. परंतु असं घडलं का? नाही घडलं. परवाना प्राप्त झाल्यानंतर अनेक परवानाधारकांनी उत्पादनं सुरू केलं नाही, ती अशीच पडून राहिली. काहींचे अधिक उत्पादन झाले तर काहींचे खूप कमी उत्पादन झाले. औद्योगिक परवाना पद्धत इतकी किचकट बनवत आहे की सामान्य व्यक्तींना याच्यात एंट्रीच भेटत नव्हती. सगळे मोठे मोठे उद्योगांनाच इथं एंट्री भेटायचे. उत्पादन किती झाले याची माहिती सुद्धा प्राप्त होत नव्हती. समजा 50 पेनसाठी परवाना दिला तर ते 500 पण घेत होते, 5000 पण घेत होते, तर याचे काही मेथडच नव्हती. आणि जे काही या परवाना पद्धतीचा नियमांचा भंग करतायत त्यांच्या विरुद्ध कुठलीच लिगल ॲक्शन घेतली जात नव्हती, कायदेशीर कृती केली जात नव्हती. ओव्हरऑल जर सारांश बघितला तर औद्योगिक विकास साधण्यात हे जी परवाना पद्धत होती तर ती अत्यंत अपयशी ठरलेली होती. विशिष्ट उद्योग समूहाची संपूर्ण उद्योग क्षेत्रांवर मालकी आणि वर्चस्व निर्माण होत होते या परवाना पद्धतीमुळे. डॉक्टर के हजारी समितीने औद्योगिक परवाना पद्धतीची माहिती देऊन केवळ काही विशिष्ट उद्योजक समूह मोठ्या प्रमाणावर परवाना प्राप्त करतात परंतु क्षमतेचा पूर्ण वापर करत नाही ही बाब उघडकी सांगली. सुबिमल दत्त समितीने पायाभूत उद्योगांसाठी सरकारी क्षेत्र, मध्यम क्षेत्र, लघु क्षेत्र असे क्षेत्र निर्माण करावेत अशी शिफारस केली. 1970-73 औद्योगिक धोरणामध्ये आपल्याला दिसतं की गाभा क्षेत्रातील उद्योग, निर्माण क्षमता असणारे सर्व पायाभूत व अत्यावश्यक उद्योग मानले जाते. आणि 1991 नंतर तर आपल्याला उद्योग क्षेत्रात एक प्रचंड क्रांती दिसते. परवाना पद्धत पूर्णपणे रद्द करण्यात आली. फक्त काही महत्त्वाचे जे उद्योग असतील, शस्त्रनिर्मिती, रेल्वे, न्यूक्लिअर, अशा ठिकाणीच जे आहे तर ते परवाना पद्धत राबविण्यात आली. तर अशा पद्धतीने आजच्या या व्हिडिओमध्ये आपण औद्योगिक परवाना धोरण माहिती करून घेतले. हा व्हिडिओ तुम्ही एकाच वेळी बघायचा आणि हा व्हिडिओ नाही जरी बघितला तरी चालणार होता. ॲक्च्युलीमध्ये एकदम सिम्पल होता टॉपिक. तुम्ही ह्यातला 2-3 रिडिंग जरी दिल्या तरी तुम्ही हा टॉपिक इझिली सॉल्व्ह करू शकत होता. ज्यांना कमीत कमी वेळात अभ्यास करायचा असेल, आपला कोर्स पडलेला आहे, तो कोर्स तुम्ही जॉईन करू शकता.